Welcome in today's lecture. In this lecture, we focus on the MCQs which based on the development of embryo in case of dicot and also in case of monocot. लास्ट लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं डेव्हलपमेंट ऑफ डायकॉट एम्ब्रियो. या स्टेप आपण यामध्ये पाहिलं होतं की हाऊ दिस डेव्हलपमेंट दिज आर ऑकर्स इन केस ऑफ एम्ब्रियो इन केस ऑफ डायकॉट. त्याचबरोबर लास्ट लेक्चरमध्ये आपण जे सीड आहे डायकॉट सीड याचं स्ट्रक्चर देखील यामध्ये स्टडी केलं होतं. रेड किडनी बीन शेप हे जे यामध्ये सीड आहे डायकॉटचं सीड आहे. यामध्ये आपण जे वेगवेगळे नावं आहेत फॉर एक्झाम्पल प्ल्युम्युल, पॉईंट ऑफ अटॅचमेंट ऑफ कॉटलिडॉन, इपिकॉटिल, हायपोकॉटिल, रॅडिकल, सीड कोट अँड ऑल्सो द कॉटलिडॉन. ह्या वेगवेगळ्या ज्या कन्सेप्ट आहे तर ह्या इथे अंडरस्टँड करून घेतल्या होत्या लास्ट 2 लेक्चर्समध्ये. त्याचबरोबर आपण पाहिलं होतं डिफरंट लेयर्स ऑफ मेरिस्टेम, त्यामध्ये डर्मॅटोजेन, त्याचबरोबर पेरिप्लेम अँड ऑल्सो द प्ल्युरम. अँड लास्ट लेक्चरमध्ये आपण हे देखील पाहिलं होतं इथे सेकंड लास्ट लेक्चरमध्ये डेव्हलपमेंट ऑफ मोनोकॉट एम्ब्रियो. इन दिस केस वी also discussed about that development in case of monocot. मोनोकॉटमध्ये देखील आपण वेगवेगळ्या कन्सेप्ट यामध्ये पाहिल्या होत्या. फॉर एक्झाम्पल स्कॅट्युलम, कॉलियोप्टाईल, शूड, अपेक्स, दिस इज ऑल्सो कॉल्ड एज द प्ल्युम्युल, एपिब्लास्ट, रॅडिकल, रूट कॅप अँड ऑल्सो द कॉलिओरिझा. वेगवेगळ्या कन्सेप्ट यामध्ये आपण पाहिल्या होत्या. त्याचबरोबर आपण डिफरन्स देखील यामध्ये पाहिला होता ऑन दी बेसिस ऑफ एम्ब्रियो इन केस ऑफ मोनोकॉट अँड ऑल्सो इन केस ऑफ डायकॉट. त्याचे डिफरन्स बिटवीन विथ डायग्राम आपण यामध्ये फोकस केला होता, स्टडी केल्या होत्या. त्याचबरोबर जे सीड स्ट्रक्चर आहे इन केस ऑफ डायकॉट आणि इन केस ऑफ मोनोकॉट हे यामध्ये पाहिलं होतं. त्याचबरोबर यामध्ये आपण पाहिलं होतं एंडोस्पर्मिक सीड अँड नॉन एंडोस्पर्मिक सीड ऑन दी बेसिस ऑफ प्रेझेन्स अँड अब्सेन्स ऑफ एंडोस्पर्म. त्यामध्ये देखील आपण काही डिफरन्स बिटवीन यामध्ये पाहिलं होतं. आणि पेरिस्पर्म ही जी कन्सेप्ट आहे ती देखील आपण यामध्ये अंडरस्टँड केली होती. व्हॉट इज द पेरिस्पर्म हे देखील यामध्ये पाहिलं होतं. त्याचबरोबर यामध्ये जे कॅस्टर सीड आहे दिस शो द युनिक कॅरेक्टर, दिस शो द कॅरंकल, प्रेझेन्स ऑफ कॅरंकल, प्रेझेन्स ऑफ पेरिस्पर्म अँड ऑल्सो दिस हॅव्हिंग द एंडोस्पर्म अँड दिस इज द एक्झाम्पल ऑफ डायकॉट सीड. हे डायकॉट सीड आहे बट यामध्ये पेरिस्पर्म असतं, त्याचबरोबर एंडोस्पर्म आणि कॅरंकल हे युनिक कॅरेक्टर आपण कॅस्टर सीडमध्ये लास्ट लेक्चरमध्ये इथे पाहिले होते. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण इथे पाहणार आहोत MCQs विच बेस्ड ऑन दिस टॉपिक. सो नाऊ वी फोकस ऑन दिस MCQs. Now we focus on the MCQs which based on the development of embryo in case of dicot and monocot. First question is that the identify the different parts of typical dicot embryo, label as A, B, C and select the correct option. You can see here the diagram in which A, B, C these are the labels and we have to identify the label of A, B and C in the given diagram. The first option is plumule. A is the plumule, B cotyledons, C radicals, B option, A radical, B cotyledons and C plumule. In third option you can see the A label, this is the cotyledon, B label, this is the plumule and C label, this is the radical. And fourth D option is that the A label, this is the cotyledon, B label, this is the radicals and the last that is the C, this is the plumule. Actually in this embryo sac inside the ovule and in this embryo sac you can see the develop embryo and this embryo these are denoted by the different name. You can see here the cotyledon, you can also see here the radical and you can also see here the plumule that is the steep stem. In this diagram you can see the different label but question is that what is A, B and C. Actually A you can see here this is the stem tip, this is the plumule. In this is denoted by the B, this is denoted by the cotyledon in this diagram. And C you can see here the C this is denoted by the root region that is the radical. Actually ह्या डायग्राममध्ये आपल्याला ओनली एम्ब्रियो दिलेला आहे क्वेश्चनमध्ये बट
लास्ट लेक्चरमध्ये जे ओव्हल आहे त्याचं स्ट्रक्चर आपण पाहिलं होतं आणि त्याच्या आतमध्ये जो डायकॉट एम्ब्रियो आहे त्याची डायग्राम देखील आपण यामध्ये फोकस केली होती, स्टडी केली होती. त्यानुसार जर आपण इथे विचार केला तर बी म्हणजे यामध्ये आहे प्ल्युम्यूल आणि त्याचबरोबर सी जर आपण यामध्ये कंपॅरिझन केलं तर सी म्हणजे यामध्ये आहे रूट रिजन. दिस इज द रॅडिकल. रूट रिजन म्हणजेच यामध्ये रॅडिकल आहे. त्यानुसार यामध्ये ए दॅट इज द प्ल्युम्यूल, बी दिस इज वन ऑफ द कॉटिलिडॉन्स and C this is the root region, that is the radical. And we have to observe in this option. Here you can see in this diagram. Actually यामध्ये आपल्याला हे लक्षात आलं की A म्हणजे यामध्ये प्ल्युम्यूल आहे, B म्हणजे कॉटिलिडॉन आहे आणि C म्हणजेच यामध्ये जे रॅडिकल आहे किंवा जे रूट स्टेप आहे तर ते यामध्ये C आहे. मग त्यानुसार जर आपण इथे ऑप्शनसोबत कंपेअर केलं तर ए म्हणजे आपल्याला इथे फाइंड आउट करायचे प्ल्युम्यूल. अँड यू कॅन सी इन द ऑप्शन फर्स्ट. ऑप्शन फर्स्टमध्ये एच्या खाली दिलेला आहे प्ल्युम्यूल, बीच्या खाली दिलेला आहे कॉटिलिडॉन्स आणि सी. ॲक्च्युली प्ल्युम्यूल्स मीन्स द शूट सिस्टीम और दिस इज द स्टेम टिप अँड सी दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज द रूट टिप और दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज द रॅडिकल. मग यामध्ये जर आपण कंपॅरिझन केलं अगोदर पाहिलेल्या डायग्रामसोबत तर यामध्ये ए प्ल्युम्यूल आहे, बी कॉटिलिडॉन्स आहे आणि त्यानंतर यामध्ये सी आहे रॅडिकल. अँड व्हेन वी फोकस ऑन दिस फोर ऑप्शन वी कॅन गेट द आन्सर इन फर्स्ट ऑप्शन अँड दॅट इज द ऑप्शन ए. हियर इज द राईट आन्सर. That is A is the plumule, B is the cotyledons and C is the radical. And here in this four option, the A option, this is the correct. This is the real label of this diagram. The next question, the portion of embryonal axis between the plumule, that is the future shoot, and the cotyledon is called. Actually यामध्ये जे embryonal axis आहे between the plumule, future shoot यामध्ये आपण याला यामुळे म्हणू शकतो कारण जे प्ल्युम्यूल आहे these are converted into shoot after the seed germination and because of this is called as the future shoot. And cotyledons is called. आता कॉटिलिडॉन्स डायकॉट जर आपण यामध्ये सीड घेतलं तर यामध्ये दोन कॉटिलिडॉन्स असतात आणि कॉटिलिडॉन्सला यामध्ये जे प्ल्युम्यूल आहे किंवा ज्याला आपण फ्युचर शूट म्हणतो ते अटॅच असतं आणि ज्या ॲक्सिसने अटॅच असतं यू कॅन सी हिअर दिस ॲक्सिस और दिस अटॅचमेंट पॉईंट or this embryonal axis, this is called as the epicotyl. In this diagram you can see this is the epicotyl and this epicotyl plumule and the cotyledons these are attached and this is the epicotyl. And in this option you can see here the first this is the hypocotyl, second B is the epicotyl, third C is the coleorhiza and fourth D this is the coleoptile. And here the right answer is epicotyl and you can see epicotyl in the option second. Option second B जर यामध्ये पाहिलं तर यामध्ये आहे epicotyl. ॲक्च्युली जिथे प्ल्युम्यूल किंवा आपण ज्याला जे कॉटिलिडॉनला अटॅच आहे असा जो पॉईंट आहे किंवा असा जो एम्ब्रियॉनल ॲक्सिस आहे दिस इज द epicotyl. ॲक्च्युली हायपोकॉटिल मीन्स व्हॉट? हायपोकॉटिल दिस इज द वन ऑफ द ॲक्सिस embryonal axis where the radical this is attached. कॉलिओरिझा आणि कॉलिओप्टाईल ह्या दोन टर्म आपण पाहिलं तर मोनोकॉट सीडमध्ये कॉलिओरिझा दिस इज द कवरिंग शीट प्रेझेंट ऑन द रॅडिकल अँड कॉलिओप्टाईल दिस इज द कवरिंग प्रोटेक्टिव्ह शीट प्रेझेंट ऑन द प्ल्युम्यूल. You can see the point attachment of the plumule and cotyledon, that is the axis, embryonal axis, and this is the epicotyl. And in this four option, the option B that is the epicotyl, this is the right answer. And you can easily observe in this diagram, this is the diagram of red kidney bean or this is the one of the example of dicot seed. And in this dicot seed you can see all the names or all the of these seeds or label. And in this label you can detect the epicotyl, this is the axis, embryonal axis where the plumules or cotyledon these are attached. This is also the embryonal stage of plumule. Epicotyl this is also called as the embryonal stage of plumule or attachment point.
The next question is that persistent nucleus is called as and is found in. ॲक्च्युली persistent nucleus यामध्ये काय म्हणतो, त्याचबरोबर यामध्ये क्वेश्चन कंटिन्यू आहे, मध्ये अँड दिलेला आहे. अँड इज फाउंड इन, तो कोणत्या सीडमध्ये सापडतो. आता ॲक्च्युली जे न्यूसिलस आहे, न्यूसिलस सेल, दिस इज द पार्ट ऑफ ओव्हल अँड दिस न्यूसिलस सेल आफ्टर द complete development of ovule after the fertilization, these nucleus, these are degenerate, but in some plant these grow and which provide the nutrition for growth and development of endosperm. ॲक्च्युली जे एंडोस्पर्म आहे, एंडोस्पर्म आणि एम्ब्रियो यांची जी वाढ आहे, ग्रोथ आहे, ही ओव्हलच्या आतमध्ये असणारी जी एम्ब्रियो सॅक आहे त्यामध्ये होते. बट यामध्ये जे न्यूसिलस सेल आहे तर काही केसेसमध्ये तशाच राहतात, पर्सिस्टंट राहतात, म्हणजे तशाच राहतात. अँड दॅट सेल दिस इज कॉल्ड ॲज द पेरिस्पर्म. पेरिस्पर्म these are like a endosperm because of the perisperm, this is also one of the nutritive tissue, and endosperm this is also one of the nutritive tissue. But difference is that endosperm आणि पेरिस्पर्म हे सेम आहेत, but endosperm these are produced after the fusion of secondary nucleus and male gamete, this is also called as the vegetative fertilization, and this produce the endosperm these are produced from the PEN, primary endospermic nucleus. But persistent nucleus, these are the diploid, these having the same diploid number of chromosome which is present in the female plant. फिमेल प्लांटमध्ये अदर ज्या सेल आहेत त्यांच्यामध्ये असणारे जे क्रोमोझोम आहे तेच क्रोमोझोम न्यूसिलस सेलमध्ये असतात आणि जनरल डिप्लॉइड असते, आणि त्यानुसार यामध्ये न्यूट्रिटिव्ह टिश्यू ते फॉर्म होतात. दिस इज द पेरिस्पर्म अँड these are found in the black pepper, these are also found in the coffee, these are also found, this perisperm nutritive tissue, these are also found in the coffee and black pepper. The next question, identify the parts label A, B, C in the given figure and select the correct option. क्वेश्चन दिला, इथे एक डायग्राम दिली आणि त्यामध्ये लेबल दिले आहे A, B आणि C, आणि ते यामध्ये करेक्ट ऑप्शनमध्ये यू कॅन सी इन दिस डायग्राम A, B अँड C. तिन्ही नाव तुम्ही इथे पाहू शकतात. यामध्ये एक लिस्ट दिलेली आहे ऑप्शनमध्ये. फर्स्ट ऑप्शनमध्ये एला म्हटलेलं आहे स्कॅट्युलम, त्यानंतर बीला म्हटलेलं आहे कॉलिओरिझा आणि सीला म्हटलेलं आहे यामध्ये कॉलिओप्टाईन. त्यानंतर ऑप्शन बीमध्ये इथे एला म्हटलेलं आहे स्कॅट्युलम, त्यानंतर बीला म्हटलेलं आहे कॉलिओप्टाईन आणि सीला म्हटलेलं आहे कॉलिओरिझा. त्यानंतर ऑप्शन सीमध्ये एला म्हटलेलं आहे कॉलिओप्टाईन, बीला म्हटलेलं आहे स्कॅट्युलम आणि त्याचबरोबर यामध्ये सीला म्हटलेलं आहे कॉलिओरिझा, आणि ऑप्शन डीमध्ये एला म्हटलेलं आहे कॉलिओरिझा, बीला म्हटलेलं आहे स्कॅट्युलम आणि त्यानंतर सीला म्हटलेलं आहे यामध्ये कॉलिओप्टाईन. इन दिस डायग्राम यू कॅन सी हिअर द अप्पर टर्मिनल पार्ट, दिस इज द स्कॅट्युलम, दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज द ट्रू कॉटिलिडॉन इन केस ऑफ मोनोकॉट. अँड ऑप्शन ए, ॲक्च्युली यामध्ये जर आपण इथे क्लिअर डायग्राम ऑब्झर्व केली तर ऑप्शन ए ज्याला आपण ट्रू कॉटिलिडॉन असं देखील यामध्ये म्हणतो, यू कॅन सी इन दिस ए लेबल मॅच करतं यामध्ये स्कॅट्युलमसोबत. त्यानंतर जे बी लेबल आहे दिस इज ऑल्सो वन ऑफ द कॉलिओप्टाईल. दिस इज द कवर प्रेझेंट ऑन द शूट अपेक्स ऑर द प्ल्युम्युल. प्ल्युम्युलच्या वरती असणारं जे कवर आहे, एक शीट जी आहे, दिस इज कॉल्ड एज द कॉलिओप्टाईल. अँड यू कॅन सी जस्ट बिलो द नेम ऑफ स्कॅट्युलम. सो इथे बी आहे कॉलिओप्टाईल आणि त्यानंतर सी जर आपण मॅच केलं तर सी इज द कॉलिओरिझा. अँड इन दिस ऑप्शन यू कॅन सी द फर्स्ट ए, दिस इज द स्कॅट्युलम इन ऑप्शन फर्स्ट अँड सेकंड, बट द राईट आन्सर हिअर द बी, बिकॉज ऑफ ए दिस इज द स्कॅट्युलम, B this is the coleoptile and C this is the coleoriza, and here the correct option is B. यामध्ये correct option आहे B. So we focus on the next question. Next question is identify the parts labeled as A, B, C and D in the given diagram or given figure and the select the correct option.
यू कॅन सी हिअर द डायग्राम. आता इथे तुम्हाला क्वेश्चन दिला आहे की ABCD आयडेंटिफाय करायचे गिवन फिगरमध्ये, आणि त्याचबरोबर यामध्ये जे खाली एक डायग्राम यामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. यामध्ये डिनोट केला आहे ABC and D. What is the A, what is the B, what is the C and what is the D? In this diagram you can see the A label, B label, C label and D label. You have to compare these labels. You can see the A. Observe carefully in this diagram A. A is the seed coat. A is the seed coat. Second B, you can see the B, this is the label and this is the endosperm. Actually A is the seed coat, B is the endosperm. You can see the C. Actually यामध्ये C जर पाहिलं तर C is the cotyledon and option D, this is the. In this area you can see the D is the radical, but here in the option you cannot see the radical. ऑप्शन मध्ये जर पाहिलं तर रॅडिकल यामध्ये तुम्हाला दिसणार नाही, बट यामध्ये रॅडिकलच्या शेजारी असणारं जे कोट आहे, कवरिंग शीट आहे, दिस इज द हायपोकॉटिल. And you can also guess that radical, these are present near to the hypocotyl or hypocotyl present near to the radicals. Because of the outer cover or outer protective sheet or present on the radical is called as the hypocotyl. And A is the seed coat and here B is the endosperm, C is the cotyledon and D is the hypocotyl. And in all option you can see or you have to observe here the A, B, C and D. And in this case you can see the option A, this is the seed coat in all cases. सगळीकडे जर आपण पाहिलं तर यामध्ये जे A ऑप्शन आहे दिस इज द सीड कोट. त्यानंतर B जे आहे तर पहिल्या दोन ऑप्शनमध्ये दिलं आहे स्कॉट्युलम, आणि त्यानंतर C आणि D. नंतर यामध्ये जे C ऑप्शन आहे त्यामध्ये जे C आणि D ऑप्शन आहे यामध्ये फरक असा आहे की B मध्ये पहिले इथे कॉटलिडॉन एंडोस्पर्म आहे, त्यानंतर सी जे आहे तर ते लेबल केलं एंडोस्पर्म अँड कॉटलिडॉन, आणि डी यामध्ये सेम आहे. म्हणजे कन्फ्यूज करणारे जे ऑप्शन आहे तर ते आहे यामध्ये सी अँड डी. बट इन दिस डायग्राम यू कॅन केअरफुली ऑब्झर्व दिस इज A इज द सीड कोट, B इज द एंडोस्पर्म, C इज द कॉटिलिडॉन and D is the cotyl or the radical. These are present near to each other, and because of that here the option D is the right option. यामध्ये जर पाहिलं तर D हे राईट ऑप्शन आहे, कारण यामध्ये A आहे सीड कोट, त्यानंतर यामध्ये B आहे एंडोस्पर्म, त्यानंतर C आहे कॉटिलिडॉन आणि त्यानंतर D यामध्ये आहे हायपोकॉटिल किंवा यामध्ये रॅडिकल. आता हायपोकॉटिल आणि रॅडिकल जवळच असल्यामुळे आपण त्याला एकच इथे मेन्शन करणार हायपोकॉटिल. अँड हिअर द ऑप्शन D इज द राईट ऑप्शन. In this option D you can see the correct label of this diagram. Actually this is the diagram of castor seed. ही डायग्राम आहे कॅस्टर सीडची आणि यामध्ये जे लेबलिंग आहे दिस इज द करेक्ट लेबलिंग. You can see here the first A is the seed coat, B is the endosperm, C is the cotyledon and D option that is the D label, this is the hypocotyl, and here the option D is the right option in case of castor. So we focus on the next and the last question in this lecture, and this question is that the next question is in the embryos of typical dicot and a grass true homologous structure are. क्वेश्चन मध्ये आहे एम्ब्रियोज ऑफ टिपिकल डायकॉट अँड ग्रास. ग्रास दिस इज द एक्झाम्पल ऑफ मोनोकॉट. दॅट मीन्स यामध्ये क्वेश्चनमध्ये विचारायचं आहे एम्ब्रियो ऑफ डायकॉट अँड मोनोकॉट. ॲक्च्युली ग्रास हे मोनोकॉट. तर द ट्रू होमोलॉगस स्ट्रक्चर्स आर. यामध्ये जे ट्रू होमोलॉगस स्ट्रक्चर आहे ते यामध्ये विचारलेलं आहे. होमोलॉगस मीन्स सिमिलर, सिमिलर लाईक दॅट. द फर्स्ट ऑप्शन कॉलिओरिझा कॉलिओप्टाईल. आता यामध्ये जे फर्स्ट ऑप्शन आहे त्यामध्ये कॉलिओरिझा कॉलिओप्टाईल दिला. ॲक्च्युली बोथ दीज आर प्रेझेंट इन केस ऑफ ग्रास और इन केस ऑफ मोनोकॉट. बट आपल्याला यामध्ये क्वेश्चनमध्ये कम्पेअर करायचं आहे डायकॉट अँड मोनोकॉट म्हणजेच ग्रास. डायकॉटचं सीड आणि जे ग्रास आहे मोनोकॉटचं सीड या
यामध्ये जे होमोलॉगस स्ट्रक्चर आहे ते आपल्याला यामध्ये डिटेक्ट करायचे. बट यामध्ये जे ऑप्शन फर्स्ट दिलेला आहे, बोथ दीज आर प्रेझेंट इन ग्रास और मोनोकॉट. त्यानंतर सेकंड आहे कॉलिओप्टाइल अँड स्कॅट्युलम, दीज आर ऑल्सो बोथ प्रेझेंट इन केस ऑफ मोनोकॉट. हियर द कॉलिओप्टाइल, दिस इज द प्रोटेक्टिव्ह कवर प्रेझेंट ऑन द प्ल्युम्युल, अँड स्कॅट्युलम, दिस इज द ट्रू कॉटिलिडॉन, and both these are present in monocot. The third option, cotyledons and scatulum. Actually in case of dicot, the cotyledons, this is the name of embryo or embryo part, and like that in case of monocot having the scatulum. And option D यामध्ये आहे hypocotyl and radical. Actually radical, this covered by the layer and this is called as the, or covered by the sheet, this is called as the hypocotyl. बट आपल्याला यामध्ये डायकॉट आणि ग्रासेस यामध्ये तुलना करायची, आणि त्यानुसार जर यामध्ये पाहिलं तर जे डायकॉटमध्ये असणारा जो कॉटिलिडॉन आहे, लाईक दॅट इन केस ऑफ मोनोकॉट, दिस इज द स्कॅट्युलम प्रेझेंट इन केस ऑफ मोनोकॉट. अँड हिअर ऑप्शन सी इज द राईट ऑप्शन इन केस of dicot having the cotyledon and in case of monocot having the scatulum, and this is the homologous we can see in this question. यामध्ये पहिलं डायकॉट विचारलंय, त्यानंतर मोनोकॉट किंवा ग्रास विचारलंय, तर यामध्ये ऑप्शन सी राईट आहे. कारण जसं डायकॉटमध्ये यामध्ये कॉटिलिडॉन्स आहे, त्याचप्रमाणे इथे मोनोकॉटमध्ये जो स्कॅट्युलम आहे, तर हा देखील यामध्ये एक प्रकारचा कॉटिलिडॉन आहे. सिंगल कॉटिलिडॉन हा मोनोकॉटच्या एम्ब्रिओमध्ये आहे, अँड दिस इज कॉल्ड एज द स्कॅट्युलम, अँड दिस इज द राईट ऑप्शन इन दिस क्वेश्चन. I hope you understand all the MCQs which is explained in this lecture. Thank you so much. We will meet in next lecture. Thank you so much.